निघालास तू रणधुमाळी जिंकण्यासाठी. 12 कोटी जनतेचे आशीर्वाद आहेत तुझ्या पाठी. लढ तू प्रामाणिकपणाची लढाई. देवेंद्र तुझ्या सोबत आहे, या महाराष्ट्राची पुण्याई. तुझी गरज आहे या महाराष्ट्राला, कारण तू आहेस नव्या कल्पना, नवी आशा, महाराष्ट्राच्या विकासाची नवी दिशा. तू पुन्हा येणारच बळीराजाला समृद्ध करण्यासाठी, नव्या महाराष्ट्राच्या निर्माणासाठी. होय, तू पुन्हा येणारच माय माऊलींच्या रक्षणासाठी, गोरगरिबांच्या शिक्षणासाठी, भ्रष्टाचार मुक्त शासन देण्यासाठी. होय, तू पुन्हा येणारच आमच्या सगळ्यांच्या विकासासाठी. तू पुन्हा येणारच जलयुक्त शिवारासाठी, महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करण्यासाठी. होय, विश्वास आहे या महाराष्ट्राला तुझ्या कर्तृत्वावर, तुझ्या नेतृत्वावर. जनतेच्या विश्वासाने, मायबाप गरिबांच्या सोबतीने, शिवरायांच्या आशीर्वादाने आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने तू चाल पुढे, महाराष्ट्राची विजयी पताका गगनात डौलानं फडकवण्यासाठी.